हॅलो फ्रेंड, वेलकम टू माय चॅनल चला केली. म्हणजे आज मी चालली आहे तिथे. मी ॲक्च्युली चला केली नाही आहे. हा इव्हेंट असा आहे की इथे मी एकटी नाही जाऊ शकत आहे. मधेगड म्हणून एक रायगड डिस्ट्रिक्टमध्ये एक धबधबा आहे, तर तिथे आम्ही रॅपलिंगला चाललेलो आहोत. तर रात्रीचे वाजलेले आहे 10:30. आम्ही इथून इव्हेंट घेऊन चाललेलो आहे. तर सगळ्यांची वाट बघत आहोत. आले की मग निघणार आहोत इथून. आत्ता मी पुण्यामध्ये आहे. पुण्यातनं जसं जसं जाईल तसं तसं मी व्हिडिओ काढत जाईल. स्टे ट्यून. चला केली. गुड नाईट. कॅच यू लेटर. दोन अडीच बदले असतील. आता आम्ही ते पोचलो आहे मडेघाटच्या इथून. ते बॅक साईडला इथे शेड आहे. इथे आम्ही टेंट लावणार आणि टेंटमध्ये आम्ही झोपणार आहोत. आता आम्ही प्रॉपर मडेघाटमध्ये आहोत. तिथे त्यांच्या गाड्या आहेत मागे. थोडं जेवण वगैरे केलं आम्ही इथे. मग सगळ्यांचे टेंट लावले आहेत. दिसतं का तुम्हाला टेंट टाकत टेंट लावलेला आहे. आता झोपणार आहोत 4 वाजता. म्हणजे आत्ता झोपणार आहे. सगळ्यांची तयारी झालेली आहे कशी झोपायची. सकाळी उठायचं आहे मला 6-7 वाजता. तेव्हा एक पार्टिसिपंट जे आहे त्यांना खाली रॅपलिंगला वॉटरफॉल रॅपलिंगला पाठवून द्यायचं. झोप येत नाही आहे नंतर. झोप तर काही येत नाही आहे. तरी झोपावं लागेल. सकाळी उठावं लागेल ना लवकर. ओके, जाऊया सकाळी उठल्यावर. गुड नाईट. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. सकाळी 6 वाजलेला आहे. म्हटलं आता थोडा ब्रेकफास्ट करणार आहोत. मग आम्ही इकडे वॉटरफॉलला जाणार आहोत रॅपलिंग करायला. झोप झालेली आहे एकदम छान. मागे छान डोंगर दिसतोय. फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून ते मडेघाटला आलेलो आहे. बॅक साईडला पण एकदम भारी व्ह्यू दिसतोय. आता इथे सध्या आमचं काम चालू आहे. रॅपलिंगचं दोरी वगैरे लावायचं काम चालू आहे. दोरी लावलं की खाली आम्ही दोरीच्या साह्याने रॅपलिंग करत जाणार. इथून खाली जायचं वॉटर रॅपलिंग करत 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 करत. नंतर इथून थोडी एक वाट आहे वर यायला. इथून मस्त वर यायचं. परत या पठारावर यायला जागा आहे. आता सध्या धुकं पडलेलं आहे एकदम मस्त. पूर्ण डोंगर झाकून गेलेला आहे त्याच्यामध्ये बा. पडलेलं आहे की जेव्हा सिंहगडची लढाई झाली होती ना, त्यावेळेस तानाजी मालुसरेंना वीरगती प्राप्त झाली होती. तर त्यांची डेडबॉडी, तर त्याला मराठीमध्ये मुडा असं बोलतात, की त्यांच्या मूळ गावी कोकणात उमरठेला या घाटातनं नेली होती. त्यामुळे याला मडेघाट असं नाव पडलेलं आहे.
आत्ताच धबधब्यातनं वर आलेली आहे. मला दाखवतो धबधबा कसा दिसतो. इथून खाली गेलो होतो आम्ही. ते जे लोक थांबले होते रॅपलिंगला ते खाली सोडून तिथूनच रॅपलिंग आणि त्यानंतर ह्या वाटेने तिथून वर यायचं होतं. त्या मस्त हवा सुटलेली आहे. भिजली होते मी, पूर्ण वाळून गेलेली आहे आता. त्या मस्त हे वातावरण. अशा प्रकारे वॉटरफॉल रॅपलिंग मढेघाटच्या इथे सक्सेसफुल झालेलं आहे. आता इथून रात्री जिथे झोपलो होतो तिथे जाऊन मस्त पिठलं भाकरी खायचं. तिथून मग बॅक टू जर्नी पुणे स्टार्ट आहे. थँक्यू फॉर वॉचिंग मी. स्टे ट्यून, लाईक अँड सबस्क्राईब माय चॅनल. चला की